नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून आठवण करून दिलेला मित्रांनो. तर हा जो व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला टाकले होते मित्रांनो. आणि आणखी एक महत्त्वाची बाब मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी तुम्हाला खास करून आठवण करून दिलेला आहे, कारण तुमच्यातून ही सुद्धा भरतीने निघावी म्हणून, तुमच्यातून ही सुद्धा भरतीने जावी म्हणून. तर लवकरात लवकर ह्यामध्ये हे महत्त्व मित्रांनो. खूप जास्त जागासाठी भरती निघाली, 40 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. 40 जागामध्ये एक जर जागा तुमची फिक्स झाली मित्रांनो, तर खरंच तुमची लाईफ सेट होऊन जाईल. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आणला मित्रांनो, की लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करून द्यावे. तुम्ही जर अर्ज दाखल केला नसेल तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा आणि ही भरती वाया जाऊ देऊ नका मित्रांनो. आणि आणखी एक महत्त्व मित्रांनो अशी, आता मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळापूर्वी मित्रांनो मी आज 4 व्हिडिओ टाकले मित्रांनो. 4 आणि हा एक मित्रांनो 5, म्हणजे तुम्हाला मी आज 5 व्हिडिओ दिले मित्रांनो. ते 5 व्हिडिओ बघा लवकरात लवकर, चॅनल जाऊन बघा मित्रांनो. चॅनलचं नाव आहे मित्रांनो दररोज नवीन. अशा आज मी तुम्हाला 5 व्हिडिओ दिले मित्रांनो. 5 व्हिडिओ मित्रांनो नवीन भरती टाकले. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये अर्ज करा. हे महत्त्व मित्रांनो. खूप जास्त जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. 5 व्हिडिओमध्ये भरती माहिती दिली, लेटेस्ट भरती टाकले मित्रांनो. आज जास्तीत जास्त लेटेस्ट भरती दिली मित्रांनो. तर लवकरात लवकर त्यामध्ये बघा आणि त्यामध्ये अर्ज करा. हे महत्त्व मित्रांनो. तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. आणि मित्र सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता बघा तर ही जो भरती निघाली त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा तर ही जो भरती निघाली त्यापूर्वी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन असते टच करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीन संपूर्ण माहिती करू शकली म्हणजे तुम्ही यामध्ये अर्ज करू शकाल. तर महत्त्व मित्रांनो अशी असते, याची क्वालिटी वाढवून घेणं, चौकट बटन टच करून देणं. आता बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली ती मित्रांनो CMTI मित्रांनो. CMTI मित्रांनो म्हणजे सेंट्रल मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटमध्ये पदवीधर अँड टेक्निशियन अप्रेंटिसशिप पदाची भरती निघाली मित्रांनो. पुन्हा नाव सांगतो मित्रांनो, CMTI मित्रांनो, सेंट्रल मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटमध्ये पदवीधर अँड टेक्निशियन अप्रेंटिस पदाची भरती निघाली. तर खूप जास्त जागांसाठी भरती निघाली, 40 जागांसाठी भरती निघाली. बघा 40 जागा दिले, टोटल जागा 40 दिले. पदाचे नाव बघा मित्रांनो. पहिल्या पदी मित्रांनो पदवीधर अप्रेंटिस त्यासाठी 20 जागा दिले. दुसरे मित्रांनो टेक्निशियन अप्रेंटिस त्यासाठी सुद्धा 20 जागा दिले. इथे बघा क्रमांक दिले, इथे विषय शाखा दिले, इथे पदवीधर अप्रेंटिसशिप दिले, इथे टेक्निशियन अप्रेंटिसशिप दिले. पहिले मित्रांनो मेकॅनिकल त्यासाठी बघा मित्रांनो विषय दिला आहे मेकॅनिकल, शाखा सुद्धा मेकॅनिकल मित्रांनो. आता त्यामध्ये बघा मित्रांनो पदवीधर अप्रेंटिसशिपमध्ये 10 जागा दिल्या आहे आणि टेक्निशियन अप्रेंटिसशिपसाठी सुद्धा मित्रांनो 12 जागा दिल्या आहे. दुसरे मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन त्यासाठी मित्रांनो पदवीधर अप्रेंटिसशिपसाठी 8 जागा दिल्या आहे आणि टेक्निशियन अप्रेंटिसशिपसाठी मित्रांनो 6 जागा दिल्या आहे. आणि मित्रांनो तिसरे मित्रांनो कॉम्प्युटर सायन्स त्यामध्ये बघा मित्रांनो पदवीधर अप्रेंटिसशिपसाठी 2 जागा दिल्या आहे आणि टेक्निशियन अप्रेंटिसशिपसाठी मित्रांनो 6 जागा दिल्या आहे. अशी टोटल जागा बघा मित्रांनो. पदवीधर अप्रेंटिसशिपमध्ये 20 जागा होत आहे आणि टेक्निशियन अप्रेंटिसशिपमध्ये सुद्धा 20 जागा होत्या मित्रांनो. अशा 40 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हा लवकरात लवकर जो ह्यामध्ये अर्ज दाखल करेल त्याला ही नोकरी मिळून जाईल मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते असेल मित्रांनो. विशेष शाखा काय, पदवीधर अप्रेंटिसशिपमध्ये किती जागा आहे, टेक्निशियन अप्रेंटिसशिपमध्ये किती जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता काय, वयाचे काय, नोकरी ठिकाणी किती, अर्ज केव्हा करायचा आहे, फी किती असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनल मिळते मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. हे मित्रांनो सर्वजण सबस्क्राईबला प्रेस करताय, बेल आयकॉन दाबता मित्रांनो. आणि मित्रांनो हा चॅनल मित्रांनो दररोज नवीन चॅनलचं नाव आहे. दररोज नवीन चॅनलचं नाव मित्रांनो बघा, चॅनलचं नाव मित्रांनो दररोज नवीन. आणि मित्रांनो एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती मिळत असते मित्रांनो. दररोज नवीन लेटेस्ट भरतीवर व्हिडिओ मिळत असते. तर मित्रांनो आज तुम्हाला मी 5 व्हिडिओ दिले मित्रांनो लेटेस्ट भरतीवर. तर लवकर लवकर ते बघा, चॅनलचं नाव आहे दररोज नवीन, ते बघा आणि त्यामध्ये दाखल करा. हे मस्त मित्रांनो. आणि अत्यंत महत्त्वाची मित्रांनो अशी आणि मित्रांनो अशी महत्त्वाची बाब आहे, सर्वजण ह्या सबस्क्राईबला प्रेस करता मित्रांनो. सर्वजण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतात मित्रांनो. सबस्क्राईबला प्रेस करताय, बेल आयकॉन दाबताय, कारण की मित्रांनो त्यांना नवीन लेटेस्ट अपडेट मिळत आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा लेटेस्ट अपडेट हवे असेल मित्रांनो, तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. हे मित्रांनो महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला घरी बसल्या मित्रांनो दररोज मला लेटेस्ट भरतीची माहिती मिळत जाईल. तुम्हाला ती माहिती मिळाली तुम्ही ते बघू शकाल आणि त्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकाल. तर महत्त्वाची बाब मित्रांनो अशी असते, सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. हे मित्रांनो संपूर्ण तुम्हाला माहिती मिळत असेल, तुम्हाला कुठे जाण्याची गरज नसते मित्रांनो. आता पुढच्या मध्ये मित्रांनो ह्यामध्ये शिक्षण पाहता बघा मित्रांनो. ह्यामध्ये काय, त्यामध्ये मित्रांनो पदवीधर अप्रेंटिसशिप मित्रांनो. आता बघा इथे दिले मित्रांनो पदवीधर अप्रेंटिसशिपसाठी मित्रांनो संबंधित विषयात इंजिनिअरिंग पदवी आहे मित्रांनो. हे जो विषय दिले मित्रांनो ह्यामध्ये इंजिनिअरिंग पदवी पाहिजे मित्रांनो. तर ह्यासाठी आपला करू शकता पदवीधर अप्रेंटिसशिपसाठी मित्रांनो. आणि आता पुढचा मित्रांनो दुसरं आहे टेक्निशियन अप्रेंटिसशिपसाठी मित्रांनो. आता यासाठी शैक्षणिक पात्रता यामध्ये असेल मित्रांनो संबंधित विषयात इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे मित्रांनो. आता ह्यामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे मित्रांनो. हे जो विषय दिले यामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे मित्रांनो, तरच टेक्निशियन अप्रेंटिसशिपसाठी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. आता नोकरी ठिकाण बघा मित्रांनो बंगलोर दिले. नोकरी ठिकाण मित्रांनो बंगलोर आहे. यामध्ये बघा मित्रांनो फी, तर यामध्ये फी मित्रांनो
यामध्ये कोणाच काही फी नाही मित्रांनो. ह्यामध्ये सर्वांना फी माफी मित्रांनो. सर्व विद्यार्थी ह्यामध्ये अर्ज दाखल करू शकतात मित्रांनो. सर्वांना ह्यामध्ये फी माफी मित्रांनो. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा हे महत्त्वाचं मित्रांनो. यामध्ये सर्वांना फी माफ आहे. आता पुढचं मुद्दा मित्रांनो ह्यामध्ये अप्रेंटिसशिप नोंदणी करण्याची शेवटची तारीख मित्रांनो. तर ॲप्रेंटिस नोंदणी करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 10 मे 2019 मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो 10 मेच्या आत तुम्ही लवकरात लवकर यामध्ये अर्ज करून द्या हे महत्त्वाचं मित्रांनो. पण तुम्हाला हा व्हिडिओ मी एक दिवस अगोदर का आणला, कारण तुम्ही लवकरात लवकर यामध्ये अर्ज करून द्या म्हणून. आता पुढचा मुद्दा मित्रांनो ह्यामध्ये अर्ज पाठवण्याची पद्धत दिली मित्रांनो तुम्हाला. अर्ज पाठवण्याची पद्धत दिली मित्रांनो ईमेलद्वारे. तर बघा मित्रांनो इथे तुम्हाला वाचून दाखवतो मित्रांनो. training.cmti.nic.in इथे तुम्हाला पाठवायचं मित्रांनो अर्ज ईमेलद्वारे. तुम्हाला अंडरलाईनसुद्धा करून देतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे. आणि ह्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकता. बघा दिले तुम्हाला अंडरलाईन करून तुम्ही नोटसुद्धा करू शकता. आणि ते तुम्ही ईमेलद्वारे तुम्हाला अर्ज पाठवायचे मित्रांनो. आता पुढचं पण मित्रांनो अर्ज करण्याची शेवटची तारीख. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 15 मे 2019. त्यानंतर तुम्ही अप्लाय करणार नाही. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज करून द्या हे महत्त्वाचं मित्रांनो. लवकरात लवकर अर्ज दाखल जो करेल त्याला इथे नोकरी मिळेल मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुम्ही अजून सबस्क्राईबला प्रेस केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या. बेल आयकॉन दाबून द्या हे महत्त्वाचं मित्रांनो. कारण आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल मित्रांनो. तर नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा हे महत्त्वाचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.